नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेलें स्वागत. आज पळयात आयचे खबरो. आज 4 ॲम्ब्युलन्स आरोग्य विभागाक हस्तांतर. आज कारवार अंकोला शासकीय रुपाली नायक हिमी 4 ॲम्ब्युलन्स, 2 व्हेंटिलेटर आणि 2 ऑक्सिजन आशिल्ले 1 ॲम्ब्युलन्स कारवार शहरात, 1 ग्रामीण भागाच्या देवळमक्की प्राथमिक आरोग्य केंद्रात, 1 अंकोला क्षेत्रात आणि 1 अंकोला ग्रामीण भागातल्या रामनगुळी प्राथमिक आरोग्य केंद्रात लोकांच्या सेवेसाठी जिल्हाधिकारी कचेरी आवारात आरोग्य विभागाक हस्तांतर केले. व्हेंटिलेटर आशिल्ले ॲम्ब्युलन्स आमगे क्षेत्रात नाशिल्ल्या कारणान रोगी लोकांक रुग्णालया व्हरच्याक खूब त्रास जाताले. सद्याक ग्रामीण भागात कोरोना प्रकरण वाडती आसा आणि ह्या संदर्भात ॲम्ब्युलन्साक लागून कोविड रुग्णांक त्रास जावूं जायना, तशेंच दुसऱ्या रोगासाठी बी त्रास जावूं नजो ह्या उद्देशान दोन्ही तालुक्यात व्हेंटिलेटर ॲम्ब्युलन्स शासकाल्या प्रदेशाभिवृद्धी अनुदानाच्यान दिले आसा. ह्या ॲम्ब्युलन्सात व्हीलचेअर, सक्शन पंप, मल्टी पॅरामॉनिटर, डेसिबिलेटर, सिरिंज वॉक आणि ट्रान्सपोर्ट व्हेंटिलेटरची व्यवस्था उरतली. ह्या वेळार जिल्हाधिकारी मुल्ले मुगिलन, जिल्हा पंचायत मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती प्रियांका, जिल्हा आरोग्य आणि कुटुंब कल्याण अधिकारी डॉक्टर शरद नाईक, कारवार क्रिम्सचे अधिकारी, वैद्याधिकारी, नगरसभाचे अध्यक्ष, पौरायुक्त, सदस्य, बीजेपी पक्षाचे प्रमुख आणि पोलीस अधिकारी उपस्थित आशिल्ले. उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदेशाभिवृद्धी निधीतल्यान ॲम्ब्युलन्स खरेदी केल्यार तेज्या व्यवस्थेचो खर्च कोण करतलो? माधव नाईक, कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात कोविड नियंत्रणासाठी शासकाल्या प्रदेशाभिवृद्धी निधीतल्यान कनिष्ठ 25% निधी उपयोग करू शकता अशें राज्य सरकारान अनुमती दिला. तशेंच आरोग्य क्षेत्रात अलग अलग अभिवृद्धीची काम करूक सरकाराली परवानगी उरली तरी जिल्ह्याच्या बहुतेक शासकान ॲम्ब्युलन्स खरेदी करूक पुढाकार घेतला. शासकाल्या निधीच्या वापराची क्रियायोजनेची रूपरेषा तयार करतना कनिष्ठ 50 लाख रुपये कोविड समस्याचेर 19 संबंधित अलग अलग कामां म्हणल्यार कोविड आस्पत्री सुदारणा, प्राथमिक आरोग्य केंद्र सुदारणा, मूलसौकर्य अभिवृद्धी, डायलिसीस अशा विविध अगत्य अभिवृद्धीक ही निधी वापरूंक शकता अशें आरोग्य खात्यालो अभिप्राय. जाल्यार जिल्ह्यात बऱ्याच शासकान आपापल्या क्षेत्रात 2 ॲम्ब्युलन्स खरेदीसाठी प्रस्ताव धाडला. गेल्या 2 वर्सांच्यान केंद्र सरकारान क्षेत्र अभिवृद्धी निधी मंजूर केलो नाशिल्लो. आता सगळ्याच जिल्ह्यात या निधीतल्यान ॲम्ब्युलन्स खरेदीसाठी प्रस्ताव धाडला. तेका लागचें इंधन, चालकाले वेतन, दुरुस्ती काम हेजो खर्च कोण करतलो हेजे स्पश्टीकरण दिवं जाय असो प्रश्न कारवार जनशक्ती वेदिकेचे अध्यक्ष समाजसेवक माधव नाईक हेमी केलो. जिल्ह्यात हेजे पयलीं काही जनप्रतिनिधीन दिल्ली ॲम्ब्युलन्सां खूप आसात पण ती धूळ खात पडलात. तशी परिस्थिती ह्या ॲम्ब्युलन्साची जावूं जायना अशी तेमगेली म्हणणी. म्हण तुमी तेजे मेंटेनन्स कशें करतले हेजे सार्वजनिकाक तेजे स्पश्ट उत्तर दिवं जाय म्हण तेणी आग्रह केला. हल्याळात खासगी हॉस्पिटलाचे तहसीलदारा खंयच्यान पाहणी. हल्याळांतली BAMS, BHSM आणि इतर तज्ञ आशिल्ल्या डॉक्टरांच्या हॉस्पिटलाचे तहसीलदार प्रवीण कुमार हुचनावर हेमगेल्या नेतृत्वा सकल आरोग्य पोलीस विभागान पाहणी केली. तहसीलदार हेमी डॉक्टराक आदेश दिले की तुम्ही ज्या रोगाचो अभ्यास केल्ले आसा आणि ज्या रोगाचेर उपचार करण्यासाठी तुमकां परवानगी दिल्ली आसा त्याच रोगाचेर तुम्ही उपचार करा. तशेंच कोरोनाची लक्षण दिसून येयलां तांकां सरकारी आरोग्य केंद्रात धाड दियात अशी सूचना दिली. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. घरात रावात, सुरक्षित रावात आणि कोरोनापासून दूर रावात. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करच्याक विसर नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.